तर आपण 18व्या अध्यायाचे 15 श्लोक पूर्ण केलेले आहेत. 16व्या श्लोकापासून आपण सुरुवात करणार आहोत. आपण जसं म्हटलं 18व्या अध्यायाच्या सुरुवातीलाच म्हटलंय, भगवंतांनी सांगितलंय की ज्ञान हे 17व्या अध्यायापर्यंतच पूर्ण झालेलं आहे आणि 18व्या अध्यायात पुन्हा सगळ्या उजळणी चाललेली आहे सगळ्या अध्यायांची. मग जसं आपण कर्माचं बघितलं, आपण त्यागाचा भाग बघितला, ज्या पहिल्या 15 श्लोकांमध्ये आपण या सगळ्याचा उल्लेख बघितला की कशा प्रकारे मग त्याग आणि मग तो सकाम कर्मी नसावा. काळजी घ्याल का कुठेतरी आवाज येतोय? तर तो सकाम कर्मी नसून फळांची अपेक्षा न करता केलेलं ते कर्म असावं, जे निष्काम कर्म असावं. आणि मग जे आपण कर्माला जाणलं, कर्माचे 5 घटक आपण जाणले की जे शरीर आहे, त्यानंतर क्षेत्रज्ञ जो आत्मा परमात्मा आहे, जो आत्मा आहे शरीरातला, शरीर, आत्मा, इंद्रिय, त्यांचे प्रयत्न आणि परमात्मा, या पाचही घटकांना आपण जाणलेलं आहे. आणि म्हणूनच जो या 5 कारणांचा, आणि पुढे जाऊन आता आपण बघतोय, मग शरीराने, वाणीने किंवा मनाने न्याय्य किंवा त्याच्या विपरीत असे जे काही कर्म मनुष्य करतो, तो या 5 कारणांमुळेच घडत असते. म्हणजे जे काही मनुष्य जे काही कर्म करतो, रादर जे काही सकाम, जे कर्म मनुष्याकडनं ज्या क्रिया केल्या जातात, तर त्या सांगितल्या आहेत या श्लोकातील. न्याय्य, योग्य, आणि त्याच्या विपरीत अयोग्य हे शब्द महत्वपूर्ण आहेत. योग्य कार्य शास्त्रात दिलेल्या आदेशानुसार केले जाते आणि अयोग्य कार्य शास्त्राचा आदेश न जुमानता केले जाते. परंतु जे काही कर्म केले जाते त्या कर्माच्या पूर्णतेकरिता ही 5 कारणे आवश्यक आहेत. आणि म्हणूनच जे काही कर्म, मग आता त्यानुसार का त्या अनुसार न करणं हा एक मुद्दा आहे, पण जे काही कर्म केलं जातं त्या कर्माचे घटक हे 5 आहेत, हे लक्षात घ्या. ते कर्म कुणाच्या साह्याने केलं जातं, तर या 5 घटकांच्या साह्याने केलं जातं. आणि मग जे शास्त्राला मानून ते कर्म करतात ते निश्चितच विधीपूर्वक आणि योग्य प्रकारे कर्म करत असतात. आणि विपरीत म्हणजे जे शास्त्राला न जुमानता नियमाबाह्य, नियमांच्या विरुद्ध कर्म केलं जातं ते विकर्म असतं. मग पुढे जाऊन आपण जाणतो आहोत, तत्रैवं सति कर्तारम् आत्मानं केवलं कुयः पश्यत्यकृतबुद्धित्वान् न पश्यति दुर्मतिः. हरे कृष्ण. रीना माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हो, एक सेकंड माताजी. म्हणून या 5 कारणांचा विचार न करता ज्याला वाटते की तो एकमेव कर्ता आहे तो खचितच मूर्ख आहे व तो गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य वाचाल माताजी. हो माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य: मूर्ख मनुष्याला समजत नाही की परमात्मा त्याच्या अंतरात मित्र म्हणून स्थित आहे व त्याच्या कर्माचे संचालन करीत आहे. जरी स्थान, कर्ता, प्रयत्न व इंद्रिये ही भौतिक कारणे असली तरी अंतिम कारण स्वतः भगवानच असतात. म्हणून मनुष्याने केवळ या 4 भौतिक कारणांनाच पाहू नये तर परम कारणाकडे सुद्धा लक्ष दिले पाहिजे. जो परमात्म्याला पाहत नाही तो स्वतःलाच करता मानित असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्या कठोपनिषदात आपण ती आकृती बघितली की जिथे ते चित्र दाखवलेलं आहे की जिथे आत्मा आणि परमात्मा शरीर रूपी झाडावरती आत्मा आणि परमात्मा बघतो आणि तो परमात्मा सगळं निरीक्षण करतोय. परमात्मा जे सगळं संचलन करीत आहेत, पण त्याच्याकडे त्या आत्म्याचं लक्षच नाहीये, कारण तो आत्मा स्वतःच्याच विश्वामध्ये, स्वतःच्याच गोष्टींमध्ये कुठेतरी व्यग्र आहे. आणि म्हणून या सगळ्या कारणांमध्ये स्थान म्हणजे शरीर, कर्ता म्हणजे का आत्मा, प्रयत्न आणि इंद्रिय ही भौतिक कारणं जरी असली तरी अंतिमतः परमात्मा प्रत्येक जीवाच्या शरीरामध्ये परमात्मा, कारण आत्म्या हा परमात्म्याचा अंश आहे आणि हा परमात्मा प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये वसलेला आहे. आणि म्हणून या 4 कारणांनाच पाहू नये तर परम कारणाकडेही लक्ष दिलं पाहिजे. जो या परमात्म्याला पाहत नाही तो स्वतःलाच करता मानतो, तो मूर्ख माणूस असतो, कारण तो यथार्थ रूपात गोष्टींना बघू शकत नाही, कारण तिथे फक्त अहंकारच असतो, जो खोटा अहंकार असतो की फक्त शरीर रूपी भावनेशी ती व्यक्ती जगत, त्या शरीर भावनेशी निगडीत
असं अशा विचारांना ठेवून ती व्यक्ती जगत असते आणि म्हणून तो स्वतःलाच कर्ता मानित असतो. यस्य नाहत्कृतो भावो बुद्धिर्यस्य न लिप्यते हत्वापि स इमां लोकान् न हन्ति न निबध्यते. हरे कृष्ण. वसुधा माताजी. जो मिथ्या अहंकाराने प्रेरित होत नाही, ज्याची बुद्धी बंधनात सापडलेली नाही, तो जगातील मनुष्यांना मारून देखील मारेकरी होत नाही, तसेच तो कर्माने बांधलाही जात नाही. तात्पर्य: या श्लोकात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत की न लढण्याची इच्छा मिथ्या अहंकारापासून उत्पन्न होत असते. अर्जुन स्वतःला करता समजत नाही आणि त्याने अंतर्बाह्य असणाऱ्या परमात्म्याच्या आज्ञांचा विचार केला नाही. परमात्म्याची अनुमती आहे अथवा नाही हे जर मनुष्याला कळतच नसेल तर मग त्याने कर्म का करावे? परंतु जो कर्माची साधने स्वतः कर्म करणारा आणि परम अनुमती प्रदान करणारा परमात्मा यांना जाणतो, तो प्रत्येक कार्य करण्यासाठी पूर्ण सक्षम असतो. असा मनुष्य कधी भ्रांत होत मिथ्या अहंकार आणि नास्तिकवाद किंवा कृष्ण भावनेचा अभाव यांच्यापासून मीच करता आहे व मीच जबाबदार आहे अशा भावनांचा उद्योग होत असतो. परमात्मा किंवा भगवंताच्या निर्देशनानुसार जो कोणी कृष्ण भावनाबाहेर कर्म करीत असतो, त्याने जरी कोणाला मारले तरी तो मारेकरी ठरत नाही आणि त्या हत्येचे फळही त्याला भोगावे लागत नाही. जेव्हा सैनिक सेनापतीच्या आज्ञेचे पालन करीत असताना हत्या करत, त्यावेळी त्याला दोषी ठरवले जात नाही. परंतु जर त्या सैनिकाने स्वेच्छेने कोणाला मारले तर मात्र त्याला निश्चितच न्यायालयात शिक्षा ठोठावली जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा, उपद्रष्टा आणि अनुमंता, प्रत्येक गोष्टीची अनुमती मिळाल्याशिवाय अनुमती प्रदान करणारे हे परमात्मा आहे. कर्म करणारा, जो कर्माची साधने स्वतः कर्म करणारा, परम अनुमती प्रदान करणारा परमात्मा यांना जाणतो, तो प्रत्येक कार्य करण्यासाठी पूर्ण सक्षम असतो. म्हणजे जिथे कुठेतरी तो मिथ्या अहंकार नाहीये, तिथे कृष्ण भावनेचा अभाव नाहीये, तिथे तो कर्ता आहे आत्मा. परंतु त्याला माहिती आहे की परमात्मा सुद्धा त्या हृदयामध्ये निवास करतोय, जो संचलन करतोय त्याचं, आणि निश्चितच त्याची कुठेतरी त्याला जाणीव आहे. म्हणून जे कर्म करणार आहे ते कर्म त्या परमात्म्याच्या अनुमतीनेच केलं जातं. आणि अशा अशा व्यक्तीला कुठल्याही प्रकारचा भ्रम नसतो, भीती नसते, कारण ती अनुमती परमात्म्याची आहे हे तो जाणत असतो, कारण तो परमात्म्याच्या अस्तित्वाला जाणत असतो. आणि म्हणूनच कुठल्याही गोष्टीला जर त्यांनी ती गोष्ट त्या परमात्म्याच्या साक्षीने केली आणि परमात्म्याच्या अनुमतीने केली तर निश्चितच ती योग्य प्रकारे केली आहे हे जाणलं जातं. आता तुम्ही म्हणाल की प्रत्येक गोष्ट, मग एखाद्याला मारलं आणि त्याचं जर ते अशा प्रकारे केलं तर ते अयोग्य रीतीने असेल तर तो स्वेच्छेने मारलंय, त्यांनी स्वतःच्या स्वार्थाने काहीतरी केलंय, ही गोष्ट आपण म्हणतो ना की अगदी प्रकर्षाने जाणवेल. परंतु जिथे एखादी मग आपण म्हणतो की चोराने पोलिसाला काही मारलंय, आय मीन पोलिसाने त्या चोराला काही पकडून गोष्टी केल्या, तर निश्चितच, कारण त्या त्या गोष्टी त्या योग्य पद्धतीने केल्या जातात, जे जे आधारित आहे, कुठल्या गोष्टीचा आधार आहे आणि परमात्म्याच्या अनुमतीने केल्या जातात, त्या योग्य प्रकारेच धरल्या जातात. आणि म्हणूनच जर त्या सैनिकाने स्वेच्छेने कोणाला मारलं तर मात्र त्याला निश्चितच, कारण तिथे कुठेतरी फक्त अहंकारापोटी त्या गोष्टी केल्या जातात. मग ती कृष्ण भावना ज्यांच्या मनात असते त्यांनी त्या परमात्म्याला जाणलेलं असतं आणि ती गोष्ट योग्य प्रकारेच हाताळलेली असते. हे इथे जाणण्याचा प्रयत्न करा की परमात्म्याच्या अनुमतीशिवाय ते कर्म पुढेच होत नाही. जसं आपण म्हणतो की कर्माने, म्हणजे कर्त्याने जरी कुठलं की आपण कुठली इच्छा जरी मनामध्ये आणली तरी त्या इच्छेची पूर्तता होण्यासाठी परमात्म्याच्या अनुमतीची निश्चितच आवश्यकता आहे. त्याशिवाय ती अनुमती, गोष्ट पूर्ण होणार नाही. मग ती स्वेच्छेने तुम्ही स्वतःला, जे तमोभावनेमध्ये आहेत, जे अज्ञानामध्ये अहंकारामध्ये गोष्टी करतायत, त्यांना त्याचप्रमाणे काय म्हणतात ना, भगवान पण त्या गोष्टीची अनुमती देत असतात, कारण ती तशीच वृत्ती, ते त्यांचं कर्म असतं, त्यांचं ते भोग असतात आणि त्या प्रकारेच त्या गोष्टी त्यांच्याकडनं घडत असतात. ज्ञानम, सॉरी, वाचा माधुरी माताजी. ज्ञानम ज्ञेयम परिज्ञाता त्रिविधा कर्म चोदना करणम कर्म कर्तेति त्रिविधा कर्म संग्रह. अर्थ: ज्ञान, ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता
ही 3 कर्माला प्रेरणा देणारी कारणे होत. इंद्रिये, कर्म आणि कर्ता हे 3 कर्माचे घटक आहेत. तात्पर्य: दैनंदिन कर्म करण्याकरता 3 प्रेरक असतात: ज्ञान, ज्ञेय, ज्ञेय म्हणजे जाणण्याचा विषय, आणि ज्ञाता म्हणजे जाणणारा. कर्म करण्याची साधने, स्वतः कर्म आणि कर्ता हे कर्माचे घटक आहेत. कोणत्याही मनुष्याने केलेल्या कोणत्याही कर्मामध्ये या गोष्टी असतात. कर्म करण्यापूर्वी काहीतरी प्रेरणा होत असते. कर्म प्रत्यक्ष घडण्यापूर्वी ज्या निर्णयाप्रत आपण पोहोचतो ते कर्माचेच सूक्ष्म रूप असते. त्यानंतर कर्माचे रूपांतर क्रियेत होते. प्रथम मनुष्य विचार करणे, अनुभव करणे व इच्छा करणे या मनोवैज्ञानिक प्रक्रियेतून जातो व तिलाच प्रेरणा असे म्हणतात. ही प्रेरणा शास्त्रातून आली असली किंवा गुरु महाराजांच्या आदेशातून आली असली तरी दोन्हींनाही समान समजण्यात येते. ज्यावेळी प्रेरणा होते व कर्ताही असतो त्यावेळी इंद्रियांच्या मदतीने ज्यांच्यात सर्व इंद्रियांचे केंद्रस्थान असलेल्या मनाचाही समावेश होतो, प्रत्यक्ष कर्म घडते. कोणत्याही कर्माच्या सर्व अंगांना कर्मसंग्रह म्हणतात. हरे कृष्ण माताजी. किती सुंदर असं तात्पर्य दिले आणि त्या कर्माचं किती किती सूक्ष्म रूपाने विश्लेषण केलेलं आहे बघा. म्हणजे कर्म या गोष्टीला आपण किती किती सखोल जाणू शकतो हे या गोष्टीवरून आपल्याला जाणता येईल की भगवंतांनी बघा की कर्म हे साधं सुधं कर्म नाही करतात, याच्यामध्ये इतके घटक आहेत आणि या गोष्टी तुम्हाला प्रेरक ठरतात. की जसं एखादी गोष्ट आपण उदाहरण तुम्हाला झालं की एखादी फुटबॉलपटू आहे आणि त्याला फुटबॉल किंवा बास्केटबॉल धरा, मग त्या बास्केट तिथे त्याचं त्याचं ध्येय तिथे त्या बास्केटमध्ये बॉल टाकण्याचं असतं. प्रत्यक्ष क्रिया तो नंतर करणार आहे, पण त्याच्या मनामध्ये काय चाललंय, त्याच्या मनामध्ये जे चाललेलं असतं ते सूक्ष्म मन त्याचं, आणि त्या सूक्ष्म भावना मग त्या कुठल्या असतात, तर ती प्रेरणादायक अशा त्या भावना असतात. कर्म प्रत्यक्ष घडण्यापूर्वी ज्या निर्णयाप्रत आपण पोहोचतो ते कर्माचेच सूक्ष्म रूप असते. त्यानंतर कर्माचे रूपांतर क्रियेत होते. म्हणजे आपल्याला या बास्केटमध्ये तो बॉल टाकायचा आहे हे त्याचं ज्ञेय आहे, हे त्याचं ज्ञेय, त्याच्या ज्ञानाचं ध्येय, आणि तो बास्केटबॉल पटू आहे म्हणून तो ज्ञाता आहे त्याचा, आणि त्या ज्ञाताचं ज्ञान धरून त्यांनी जे ज्ञानाचं ध्येय मांडलंय ते त्याचं बास्केटमध्ये बॉल टाकणं हे आहे. म्हणजे ज्ञान काय आहे, बास्केटबॉलचं ज्ञान. ज्ञेय काय आहे, तर ज्ञानाचं ध्येय म्हणजे त्या बास्केटबॉलमध्ये त्या बास्केटमध्ये त्या बॉलला टाकायचंय, आणि तो कोण आहे, तर तो ज्ञाता आहे जो हे गोष्टीचा विचार करून करतोय, आणि म्हणून तो करता कुठेतरी त्या कर्माचं रूपांतर क्रियेमध्ये करतो आहे. विचार करणं, अनुभव करणं, इच्छा करणं या मनोवैज्ञानिक प्रक्रियेतून मनुष्य जातो, तिलाच प्रेरणा असे म्हणतात. कुठल्याही कर्माचा सूक्ष्म भाग, एक सेकंद द्या मला. एक मिनिट हा, एक मिनिट हा. ओके. सो प्रथम मनुष्य विचार करणे, अनुभव करणे व इच्छा करणे या मनोवैज्ञानिक प्रक्रियेतून जातो, तिलाच प्रेरणा म्हणतात. ही प्रेरणा शास्त्रातून आली आहे किंवा गुरु महाराजांच्या आज्ञेतून आली आहे, तिला त्याच प्रकारे समान समजलं जातं. आणि ज्यावेळी ही प्रेरणा होते व करताही असतो त्यावेळी इंद्रियांच्या मदतीने ज्यांच्यात सर्व इंद्रियांचे केंद्रस्थान असलेल्या मनाचा समावेश होतो प्रत्यक्ष कर्म घडते. म्हणजे काय, तर त्या मानसिक भावना ज्या सूक्ष्म मनाशी निगडित आहे, मन, बुद्धी आणि अहंकार हे आपलं सूक्ष्म मन आहे, या सूक्ष्म मनाबरोबर इंद्रियांसहित जेव्हा ती कर्म घडतं तेव्हा ते क्रियेत रूपांतर झालेलं असतं त्याचं. त्या मनातल्या ज्या भावना प्रत्यक्ष त्या इंद्रियांद्वारे त्या क्रियेमध्ये उतरवल्या जातात. हे किती सुंदर प्रकारे कर्म, म्हणजे याचा विचार मनुष्याने करणं खूप गरजेचं आहे. की आपण फक्तच कर्म करतोय म्हणून काम करतोय या गोष्टीला नाही, तर भगवंतांनी सांगितलं की त्याच्या मागे हे 5 घटक आणि या प्रेरणादायक अशा या 3 गोष्टी आहेत ज्याचं विश्लेषण आपण जाणलं.
खूप महत्वाचं आहे. तरच आपण त्या आत्मा, परमात्मा, मन, बुद्धी, अहंकार, इंद्रिय या सगळ्या गोष्टींना यथेच्छितपणे आपण व्यवस्थितपणे आपण त्यांना काय म्हणतो ना, कनेक्ट करू शकू, आपण जोडू शकू त्यांना. हे महत्वाचं आहे आणि हे जाणायचंय कशा प्रकारे सूक्ष्म मन आणि स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर आणि स्थूल शरीर हे कशा प्रकारचं आहे. आणि मग हा कर्ता म्हणजेच आत्मा आहे, जो परमात्म्याच्या अनुमतीने ह्या गोष्टी करतो आहे. हे लक्षात ठेवायचंय. जसं आपण म्हटलं की आधीच्या अध्यायांमध्ये पण याचा उल्लेख आहे, क्षेत्रज्ञ. क्षेत्र हा क्षेत्रज्ञ, क्षेत्र म्हणजे शरीर आहे. एक क्षेत्रज्ञ जो आत्मा, जो फक्त त्या शरीराशी निगडीत असतो. पण तो जो परमात्मा आहे तो सगळ्या शरीरांना जाणतो, आणि तो परमात्मा हा सुपरसीज म्हणजे सगळ्या शरीरांना तो बघत असतो, आणि सगळ्यांचं त्याचं ऑब्झर्वेशन असतं. एकाच वेळी एवढ्या एवढ्या 84 लक्ष योनींमध्ये तो परमात्मा प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतोय. बघा केवढी प्रचंड प्रचंड शक्ती आहे त्या परमात्म्यामध्ये, की तो केवढं एकाच वेळेला या गोष्टी एवढ्या सांगू शकतो, की एवढं असं हे महात्म्य आहे परमात्म्याचं. ज्ञानम कर्म च कर्ता च त्रिविधैव गुणभेदतः प्रोच्यते संख्याने यथा वृच्छृणुतान्यपि. हरे कृष्ण. रीना माताजी. हरे हरे कृष्ण माताजी. प्रकृतीच्या 3 गुणांना अनुसरून ज्ञान, कर्म आणि कर्ता यांचे 3 प्रकार आहेत. ते प्रकार आता माझ्याकडून एक तात्पर्य माताजी. वाचा ना माताजी. खूप छान आहे ती सगळी तात्पर्य, वाचली जातील आणि डोळ्याखालूनही जातील. मी विश्लेषण हो. निरूपण करणारच आहे. येस, बोला. तात्पर्य 14व्या अध्यायात प्रकृतीच्या गुणांचे 3 प्रकार सविस्तर वर्णिलेले आहेत. त्या अध्यायात असे म्हटले आहे की सत्वगुण प्रकाशक आहे, रजोगुण भौतिकवादी आहे आणि तमोगुण आळस व प्रमाद उत्पन्न करणारा आहे. प्रकृतीचे सर्व गुण बंधनकारक आहेत. ते गुण मुक्तिदायक नाहीत. सत्वगुणातही जीव बद्धच असतो. 17व्या अध्यायात प्रकृतीच्या निरनिराळ्या गुणांतील निरनिराळ्या प्रकारच्या लोकांच्या निरनिराळ्या उपासनांचे वर्णन आहे. या श्लोकात भगवान सांगत आहे की प्रकृतीच्या 3 गुणांनुसार ज्ञान, कर्ता आणि कर्म यांचे 3 निरनिराळे प्रकार ते सांगू इच्छितात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा या 14व्या अध्यायात आपण त्रिगुणांना जाणलं, की गुणत्रय विभाग योग, सत्व, रज आणि तमो काय आहे हे आपण नीट सविस्तर प्रकारे जाणलं. त्या प्रकारच्या व्यक्तींना आपण जाणलं. आणि मग 17व्या अध्यायामध्ये आपण सात्विक, राजसिक, तामसिक या अन्नाचं कसं, म्हणजे अन्नाचं कुठल्या अन्नाचं सेवन केल्याने या गुणांची वृद्धी, हे गुण वृद्धिंगत होतात हे आपण जाणलं. आणि त्याच प्रकारे उपासना म्हणजेच यज्ञ, तप आणि दान हे कशा प्रकारे सात्विक यज्ञ, सात्विक दान, सात्विक तप, त्याच प्रकारे राजसिक तप, राजसिक दान, राजसिक यज्ञ आणि तामसिक यज्ञ, तामसिक तप आणि तामसिक दान या या प्रत्येक उपासनेला आपण जाणलंय की या 3 गुणांच्या प्रभावाखाली मग सत्वगुणातही आत्मा हा बद्धच आहे, कारण तो कुठेतरी सुखाने बांधला जातोय, कुठेतरी ज्ञानाने बांधला जातोय, म्हणून त्याच्या गुणातीत जायचंय. कारण कुठेतरी तो ज्ञानाने सुद्धा मनुष्य कुठेतरी जमिनीवरचे पाय त्याचे निघतात आणि तो थोडासा हवेत जाऊ शकतो. इथेच कुठेतरी तो आत्माबद्ध होतो. म्हणजे तो जरी सत्वगुणात असेल, त्याचे सगळे सात्विकता असेल, वागण्यात, बोलण्यात, आचरणात, वाणीमध्ये सगळं जरी सात्विक असेल, जे आपण सात्विक तप बघितलं, शारीरिक, वाचिक आणि मानसिक या तिन्ही तपांनी तो सात्विक असला तरी तो कुठेतरी बांधला जातोय. का? कारण सुखाने किंवा ज्ञानाने. कारण ते सुख त्याला मानतंय की मला हे सुख हवंय, मला मोक्ष मिळवायचा आहे, ही कुठेतरी भावना अजूनही आहे. म्हणून त्याच्या पलीकडे जायचंय, ज्या परमेश्वराच्या स्वभावाप्रत आपल्याला प्राप्त करायची आहे, स्वभाव प्राप्त करायचा आहे, त्या परमेश्वरा तो तो गुणातीत आहे हो परमात्मा, तो शुद्ध परमात्मा. आणि त्या तो सच्चित आनंद आहे, शाश्वत आहे, ज्ञानाने परिपूर्ण आणि आनंदमय असा आहे. त्या परमात्म्याला सुद्धा आपल्याला त्या आनंदमय अशा कोशामध्येच बघायचं आहे. आणि म्हणून आपल्याला त्या गुणातीत म्हणजे सत्व, रज आणि तम त्या सत्व गुणाच्याही पलीकडे जायचंय, जिथे आपण बघितलं स्थिताधीर मुनी याचं आपण उदाहरण बघितलं. आणि ज्या प्रकारे आपण राजसिक 14व्या अध्यायातही बघितलं नारद मुनींचं उदाहरण, जे गुणातीत आहे. मग अशी व्यक्ती कशी असते, कशी चालते, कशी बोलते, कसं आचरण असतं हे आपण जाणलं.
किती किती बॅलन्स्ड असते ती व्यक्ती, सुखामध्ये हुरळून जात नाही, दुःखामध्ये होरपळून जात नाही, अशा प्रकारची ती बॅलन्स्ड, त्याचे सगळे विचार, मग कुठल्याही प्रकारची एक्साइटमेंट नसते हो, कुठल्याही प्रकारचं अगदी स्वतःला खोलीमध्ये, त्या खोल दरीमध्ये झोपून देणं पण नसतं, या सगळ्याला बॅलन्स केलेलं असतं. आणि अशी ती स्थिताधीर मुनी, जी व्यक्ती आपण दुसऱ्या अध्यायातही जाणली, की कासवासारखं उदाहरण दिलंय, की कासव जर बाजूबाजूला कुठेतरी अगदी कुठेतरी जरा जरी आवाज झाला तरी, तो खुट्ट आवाज झाला तरी तो आपली इंद्रिय आत ओढून घेतो, आपले सगळे अवयव आत ओढून घेतो, त्याचप्रमाणे मनाचं आहे, या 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 स्थिताधीर मुनीच्या मनाचं आहे, शुद्ध भक्ताचे असं आचरण आहे, की कुठेही आजूबाजूला त्याला माया दिसली की तो त्याची इंद्रिय, त्याचं मन, त्याची बुद्धी, हे सगळं नियंत्रणामध्ये ठेवतो. आणि इतकं इतकं त्याचं स्वतःवरती नियंत्रण असतं, कारण तो स्वतःच्या बुद्धीला आणि मनाला नियंत्रित ठेवतो. कुठेही तिथे मिथ्याचार नसतो, तिथे कुठेच खोटा अहंकार नसतो. हे महत्वाचं आहे आणि यालाच आपल्याला आता जाणायचंय. भगवंतांनी हे ज्ञान आणि कर्ता आणि कर्म याला सात्विक, राजसिक आणि तामसिक या 3 गुणांच्या आधारे आपल्याला समजावून सांगितलेले. सर्वभूतेषु येनैकं भाव भावम सॉरी भावमव्ययमीक्षते अविभक्तं विभक्तेषु तज्ज्ञानं वित्ति सात्विकम. हरे कृष्ण. वसुधा माताजी. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. जो मनुष्य प्रत्येक प्राण्यात, मग तो देवता, पशु, पक्षी, जलचर किंवा वनस्पती असो, त्या सर्वांमध्ये आत्मा पाहतो, त्याचे ज्ञान सात्विक असते. सर्व प्राण्यांना त्याच्या पूर्वकर्मानुसार जरी निरनिराळे देह प्राप्त झाले असले तरी सर्वांमध्ये एकच आत्मतत्व असते. 7व्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे प्रत्येक शरीरातील प्राणशक्तीचे प्राकट्य भगवंताच्या पराप्रकृतीमुळे होत असते. म्हणून प्रत्येक देहामध्ये एकच पराप्रकृती चेतना पाहणे ही सात्विक दृष्टी होय. देह नश्वर असला तरी ही प्राणशक्ती अविनाशी आहे. भिन्नता ही शारीरिक स्तरावर दिसून येते. प्राणशक्ती विभाजित झाल्याचा भास होतो, कारण बद्ध जीवनात भौतिक अस्तित्वाची अनेक रूपे दिसून येतात. असे निर्विशेष ज्ञान ही आत्मसाक्षात्काराची एक बाजू असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग या प्राणशक्ती म्हणजेच परमात्मा, की विद्या विनयन संपते, की एखादा ब्राह्मण, मग जो सद्गुणी, तो जो जो पंडित आहे आणि जो अशा शुद्ध भक्त आहे, जे आपण आता स्थिताधीर मुनीचं बघितलं, की तो प्रत्येक जीवामध्ये, मग त्या 84 लक्ष योनी या फक्त देहाने वेगवेगळ्या आहेत, कारण त्या त्यांच्या कर्माने त्यांना तो जन्म मिळालेला आहे, त्यांच्या पूर्व कर्मामुळे त्यांना तो जन्म मिळालेला आहे. अशा प्रत्येक 84 लक्ष योनींच्या ज्या काही जीवांमध्ये ती व्यक्ती ही प्रत्येक जीवामध्ये आत्मा आणि परमात्म्याला, ती प्राणशक्ती जी आहे, ती चेतना जी आहे, ते चेतनेचं तत्व हे एकच आहे, ते फक्त अविभाज्य आहे आणि ते फक्त त्या देहरूपी गोष्टींमुळे सगळ्यांमध्ये भिन्न आपल्याला दिसतं. ही भावना जो मनामध्ये बाळगतो ते ते ज्ञान आहे आणि ते ज्ञान आत्मसाक्षात्काराची जाणीव आपल्याला घडवून देत आहे. ही एक त्याची बाजू असते. हे निर्विशेष ब्रह्माचं सांगितलेलं आहे, की कशा प्रकारे बद्ध जीवनात भौतिक अस्तित्वाची अनेक रूपे दिसून येतात, असं निर्विशेष ज्ञान हे आत्मसाक्षात्काराची. कारण कसं असतं, की आत्मसाक्षात्कार म्हणजे त्या आत्म्याचं कुठेतरी असणं आणि त्या आत्म्याचं आपण म्हणतो ना, त्या आत्मिक पातळीवर स्वतःला नेवणं, हे कुठेतरी त्या गोष्टीला जाणणं असं आहे. आणि म्हणूनच या आत्मसाक्षात्काराच्या भावनेला वृद्धिंगत करायचं, हे लक्षात घ्या. हरे कृष्ण माताजी. माधुरी माताजी. पृथक्त्वेन तु यज्ञानं नानाभाव पृथग्विधान वेत्ति सर्वेषु भूतेषु तज्ज्ञानं विद्धि राजसम. अर्थ: ज्या ज्ञानामुळे एखादा मनुष्य विभिन्न शरीरात भिन्न भिन्न प्रकारचा जीव पाहतो, ते ज्ञान राजस होय असे जाण. तात्पर्य: भौतिक शरीर म्हणजे जीव आहे आणि देहाचा नाश झाल्यावर चेतना देखील नष्ट होते, ही कल्पना करणे म्हणजे राजसी ज्ञान होय. या ज्ञानानुसार एका शरीराहून दुसरे शरीर भिन्न असते, कारण 2 शरीरांमधील चेतनेचा विकास वेगवेगळ्या प्रकारे झालेला असतो.
अन्यथा चेतना प्रकट करणारी आत्मा नावाची भिन्न वस्तू नसते. शरीरच आत्मा आहे आणि शरीरापलीकडे वेगळा असा आत्मा नाही. अशा ज्ञानानुसार चेतना अनित्य आहे किंवा आत्मा व्यक्तिगत रूपात अस्तित्वात नसून एकच सर्वव्यापी आत्मा असतो, जो ज्ञानाने पूर्ण आहे. आणि हे शरीर अनित्य अनित्य अज्ञानामुळे अज्ञानामुळे प्रकट झाले आहे. आणि या शरीरापलीकडे एक विशेष व्यक्तिरूप अथवा परमात्म्याचे अस्तित्व नाही. रजोगुणी ज्ञानामुळे वरील सर्व कल्पना उत्पन्न होत असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कारण तिथे कुठेतरी प्रत्येक जीवाला निरनिराळं तर बघितलंच जातं, परंतु ही चेतना प्रकट करणं, कारण तिथे आत्मिक पातळीवर विचारच केला जात नाही, तिथे फक्त शारीरिक भावनांशी निगडीत असते ती व्यक्ती. आणि म्हणून हे शरीर आदित्य अज्ञानामुळे प्रकट झाले आहे. आणि या शरीरापलीकडे एक विशेष व्यक्तिरूप किंवा परमात्म्याचं अस्तित्वच त्या राजसिक गुणांना मान्य नसतं. आणि त्या परमात्म्याच्या अस्तित्वाला ते जाणत नसतात. चेतना जाणतायत, आत्मा जाणतायत, पण अजूनही त्या शारीरिक भावनेशी निगडीत आहेत, म्हणून कुठेतरी सकाम कर्मामध्ये अडकलेली आहे. म्हणून ती अभिलाषा आहे, इच्छा आहेत, निरनिराळ्या इच्छांमुळे तर पुढे मग त्या निरनिराळी शरीर निर्माण होतात. आणि त्या निरनिराळ्या शरीरांमध्ये त्या अनेक योनींमधून तो आत्मा प्रवास करीत असतो. कारण कशा प्रकारे की देह नश्वर आहे, परंतु हा आत्मा अविनाशी आहे, हे ज्ञान आपण घेतलंय. भगवंतांनी हे गुह्य ज्ञान दिलेलं आहे. पण हा राजसिक व्यक्ती ही फक्त त्या मी शरीर आहे फक्त याच भावनेशी तो कुठेतरी निगडीत असतो. कारण तिथे कुठेतरी फक्त अभिलाषा आहे, तिथे कुठेतरी फक्त वासना आहे. यत्तु कृष्ण वेद कस्मिन् कार्ये सक्तम हैतुकम अतत्वार्थ वदल्पम च तत्ता समुदारुतम. हरे कृष्ण. तत्ताम समुदारुतम. हरे कृष्ण. रीना माताजी. हरे कृष्ण माताजी. आणि ते ज्ञान ज्यामुळे मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजून आसक्त होतो, त्याला सत्याचे ज्ञान राहत नाही. व जे अतिशय अल्प असते त्या ज्ञानाला तमोगुणी ज्ञान म्हणतात. तात्पर्य. सगळ्यांना एक मी विचारू इच्छिते की आतापर्यंतच तुम्हाला लक्षात आलंय का सगळं, की जे आपण सात्विक, राजसिक आणि तामसिक गुणांच्या विभागून जे जाणतो आहोत, तर आतापर्यंतच्या सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत का, समजलेल्या आहे सगळ्यांना, का काही शंका आहेत तर आपण तिथल्या तिथेच त्याचं निरसन करू शकतो? नाही माताजी, समजत आहे. तुम्ही जे जे सांगताय ना ते मी वाचत चालले, आज अध्याय घेतलेले. सगळं समजतंय व्यवस्थित? माधुरी माताजी, रीना हो हो माताजी, तुम्हालाही? हो हो माताजी. कुठे काही भारती माताजी पण आले आहेत का? सुनील प्रभूजी आलेत. सुनील प्रभूजी, हरे कृष्ण. मला वाटतं ते ऐकतायत फक्त. ठीक आहे. तर कुणाला काही याविषयी आतापर्यंत सगळं व्यवस्थित समजलंय? कुणालाही काही याच्यामधले काही प्रश्न आहेत कुणाला याबद्दलचे? नाही माताजी, तसं काही नाहीये. नाही. ठीक आहे. म्हणजे कारण मग पुढे जाण्याआधी या गोष्टी खूप जाणणं गरजेचं आहे. कारण बऱ्याचशा पुढच्या गोष्टी या कनेक्टेड असतात त्याच्याशी. आणि म्हणून ते एकदा कळलं व्यवस्थित की मग पुढे जायला पण आपण तितकं जाणं मग ते सुकर ठरतं. ठीक आहे. वाचा माताजी, तात्पर्य वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य. सर्वसाधारण मनुष्याचे ज्ञान नेहमीच तमोगुणी असते, कारण बद्धावस्थेतील सर्व जीव जन्मापासूनच तमोगुणात असतात. जो आचार्यांच्या किंवा वेदशास्त्रांच्या आदेशानुसार ज्ञान विकसित करीत नाही, त्याचे ज्ञान देहापुरते मर्यादित असते. शास्त्रांच्या धन आणि तुमचा आवाज शास्त्रांच्या आदेशानुसार कर्म करण्याची त्याला फिकीर नसते. त्याच्याकरिता धन हेच ईश्वर असते आणि त्याच्या दृष्टीने ज्ञान म्हणजे शरीराच्या गरजा भागविणे होय. अशा ज्ञानाचा परमसत्याशी काही संबंध बहुत करून आहार, निद्रा, भय, मैथुन या सामान्य पशूंच्या ज्ञानासारखे असते. असे ज्ञान तमोगुणापासून उत्पन्न होते, असे येथे म्हटले आहे. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर या शरीराच्या पलीकडे असलेल्या आत्म्यासंबंधीच्या ज्ञानाला
सत्वगुणी ज्ञान म्हणतात. ज्या ज्ञानामुळे भौतिक तर्कवाद व मनोधर्म यांच्या जोरावर अनेक सिद्धांत व वाद निर्माण होतात, त्याला रजोगुणी ज्ञान म्हणतात. आणि देह सुखसोयीत कसा ठेवता येईल या संबंधीच्या ज्ञानाला तमोगुणी ज्ञान म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. किती छान विभागून सांगितलंय बघा या ज्ञानाचं. मग तमोगुणी ज्ञान म्हणजे अज्ञान, अहंकार. कारण हे ज्ञान म्हणायचंच नाही, ते पूर्ण अज्ञानच असतं. मग मनुष्य जन्मताच तमोगुणी असतो, कारण तो फक्त शरीराशी निगडीत असतो. मग जसं जसं तो पुढच्या टप्प्यावरती जातो, म्हणून त्या सत्वगुणी ज्ञान, रजोगुणी ज्ञान आणि तमोगुणी ज्ञान म्हटले. मग सत्वगुणी ज्ञान हे कुठेतरी आत्मिक पातळीवर स्वतःला नेते. पण तामसिक ज्ञान सुरुवातीलाच काय सांगितलं, की फक्त शरीर असल्याच्या भावनांची निगडीत आहे. मी म्हणेल ती पूर्व दिशा, मला जे करायचंय ती मी करणार, कारण ना शास्त्राला वाचणार, ना वेदांना वाचणार, ना कशाचा अभ्यास करणार, कुठलंही ज्ञान घेण्याचा प्रयत्न करणार. सगळं अज्ञानात आहे, सगळं अंधकारात आहे तिकडे, आणि त्याचे परिणामही त्यालाच भोगायचे आहेत. अशा या तमोगुणी ज्ञानामध्ये व्यक्ती असते. आणि म्हणून मग सत्वगुणी हे कुठेतरी शरीर नसून आत्मिक पातळीवर स्वतःला कसं उन्नत करायचंय त्याला सत्वगुणी ज्ञान म्हटलेले आहे. आत्मा संबंधीच्या ज्ञानाला. आणि राजसिक ज्ञान हे कुठेतरी तर्कवादावर आहे. मनोधर्म म्हणजे काय, तर मी फक्त शरीर आहे या भावनेशी ते सुद्धा थोडंसं कुठेतरी निगडीत आहे. तिथे कुठेतरी त्याचं गल्लत झालेली आहे, कारण फक्त सकाम कर्मात आहे. आणि मग त्या आत्म्याला जाणतोय, पण तो परमात्मा सगळ्यांमध्ये स्थित आहे. आणि मग 84 लक्ष योनींना समान दृष्टीने तो बघू शकत नाही. प्रत्येकाला भिन्न भिन्न शरीरांनी तो बघू शकतो, कारण त्याच पातळीवर तो स्वतःला बघत असतो. आणि म्हणूनच मग अशा ज्ञानाला, कारण ते कुठेतरी अभिलाषेमध्ये असतं, कुठेतरी त्या इच्छा, आकांक्षा, हे हवंय ते हवंय, सकाम कर्मामध्ये ते करत असतं व्यक्ती. आणि तमोगुणी ज्ञान हे अज्ञानात आहे. मग ते फक्त देहरूपी भावनेशी आहे, की मी शरीर आहे, मी शरीर आहे, एवढंच आहे ती भावना. त्याच्या पलीकडे ते ज्ञान नसतं. अशा ज्ञानाला तमोगुणी ज्ञान म्हटलेलं. नियतं संगरहितं रागद्वेषतः कृतम् अफलप्रेप्सुना कर्म यत्तत् सात्विकमुच्यते. हरे कृष्ण. वसुधा माताजी. जे कर्म नेमलेले आहे व आसक्तीशिवाय केले जाते, जे राग द्वेष न ठेवता आणि फलप्राप्तीच्या इच्छेने केले जाते, त्या कर्माला सात्विक कर्म म्हणतात. विभिन्न वर्ण व आश्रमावर आधारित शास्त्रातील नियत कर्मे जी निष्काम भावनेने अथवा स्वामित्वाच्या अधिकाराशिवाय राग द्वेष भावरहित भगवंतांना प्रसन्न करण्याकरिता व आत्मतृप्तीचा हेतू न ठेवता कृष्ण भावनेत केली जातात, त्यांना सात्विक कर्म म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा आता पुढचा पण मी वाचतो. आपण सात्विक, राजसिक आणि तामसिक कर्म हे 3 विभागून जाणूया. यत्तु कामेप्सुना कर्म साहरा साहंकारेण वा पुनः क्रियते बहुलायासं तद्राज समुदार्तम. हरे कृष्ण. वसुधा माताजी तिन्ही वाचा तुम्ही, मग मी पुढचं माधुरी माताजींना वाचायला सांगते. हा, परंतु फलाची इच्छा धरणाऱ्या मनुष्याकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केले जाते व जे मिथ्या अहंकारयुक्त बुद्धीने केले जाते ते रजोगुणी कर्म होय. अनुबंधं क्षयं हिंसां नपेक्ष च पौरुषं मोहादारभ्यते कर्म यत्तत्तामसमुच्यते. हरे कृष्ण माताजी. वाचा तामसिक. जे कर्म मोहाने शास्त्रीय आदेशांची अवहेलना करून व भावी बंधनाची पर्वा न करता किंवा हिंसा अथवा दुसऱ्यांना क्लेश देण्याकरिता केले जाते त्या कर्माला तामसिक कर्म म्हणतात. आपल्याला देशातील सरकाराला किंवा भगवंतांनी नियुक्त केलेल्या दूतांना, ज्यांना यमदूत असे म्हणतात, आपल्या कर्माचा जमा खर्च दाखवावा लागतो. बेजबाबदारीने केलेली कर्म नाशाला कारणीभूत होते, कारण त्यामुळे शास्त्रातील नियत आदेशांचा भंग होतो. असे कर्म प्राय हिंसात्मक असते व ते इतर जीवांना पीडादायक होते. असे बेजबाबदार कर्म स्वतःच्याच अनुभवावर आधारून केले जाते, यालाच मोह म्हणतात. अशी सारी मोहग्रस्त कर्मे तमोगुणामुळे उत्पन्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. खूप धन्यवाद. असे सात्विक, राजसिक आणि तामसिक म्हणजे काय, तर सात्विक म्हणजे काय, तर हे निष्काम कर्म आहे. कुठेतरी निष्काम भावनेने. निष्काम कर्म म्हणजे सात्विक कर्म, सकाम कर्म म्हणजे राजसिक कर्म, आणि विकर्म म्हणजे तामसिक कर्म. असे जे आपण 4थ्या अध्यायामध्ये आपण या कर्माचे जे प्रकार जाणले, की सकाम कर्म जो कुठेतरी फळांची अपेक्षा ठेवून कर्म करतोय ते राजसिक कर्म, आणि कुठेतरी फक्त
फक्त स्वतःच्या अहंकाराने आणि स्वतःपुरता विचार करून कुठल्याही बंधनांची पर्वा न करता की कुणाला त्रास होईल, कुणाला क्लेश होतील, कुणाला कुठल्या प्रकारच्या भावना त्यांच्या दुखावल्या जातील, या कुठल्याही गोष्टीची तमा तिथे बाळगलीच जात नाही, कारण तिथे पूर्ण अज्ञान असतं आणि फक्त अघोरीपणाने केलेलं ते कर्म असतं. अशा कर्माला विकर्म म्हटलं जातं, जे शास्त्राला विरुद्ध जाऊन केलं जातं, नियमांच्या बाह्य नियमांमध्ये. म्हणून जे म्हटलंय ना, नियुक्त केलेल्या दूतांना, ज्यांना यमदूत असं म्हणतात, आपल्याला देशातील सरकारला किंवा भगवंतांनी नियुक्त केलेल्या दूतांना ज्यांना यमदूत असे म्हणतात, आपल्या कर्माचा जमाखर्च दाखवावा लागतो. बेजबाबदारीने केलेले कर्म नाशाला कारणीभूत. असं बेजबाबदार कर्म हे तामसिक लोक करीत असतात, त्याला विकर्म म्हटलं जातं. म्हणून अकर्म जे निष्काम कर्म आहे, की जे विभिन्न वर्ण आश्रमांवर आधारित शास्त्रातील नियत कर्मे, जी निष्काम भावनेने अथवा स्वामित्वाच्या अधिकाराशिवाय राग द्वेष भावरहित भगवंतांना प्रसन्न करण्याकरता आत्मतृप्तीचा हेतू न ठेवता कृष्ण भावनेत केली जातात, त्यांना सात्विक कर्म. बघा, ही व्यक्ती निश्चित खूप त्या त्या गुणापर्यंत अगदी पोहोचलेली असते, कारण तिथे कुठेही फळांची अपेक्षा नसते, पण ती फक्त बद्ध होत असते त्या सुखाने आणि ज्ञानाने. म्हणून ती कुठेतरी सात्विकतेच्या पलीकडे जाण्याची खूप गरज असते. पण या प्रकारच्या अशा मोहरहित कर्मांना सात्विक कर्म म्हटलंय. मोहातील कर्मांना राजसिक कर्म. आणि कुठल्याही प्रकारचा मोह म्हणजे त्याच्या पलीकडे राजसिक आणि तामसिक खूप जवळ जवळ आहे हो एकमेकांच्या. पण राजसिकता ही कुठेतरी सात्विकतेकडे वळू तरी शकते, तामसिकता खूप कठीण आहे. म्हणून राजसिकता ही कुठेतरी फक्त फळांची अपेक्षा ठेवून केलेलं कर्म, आणि तामसिक हे शास्त्रांच्या विरुद्ध जाऊन केलेलं कर्म म्हणजेच विकर्म. हरे कृष्ण. माधुरी माताजी वाचा. आता आपण कर्म जाणलं, आपण आता कर्ता जाणू. जे ज्ञान आपण जाणलं, कर्म हरे जाणलं, आणि आता आपण कर्ता जाणू की कर्ता कोण आहे. सात्विक, राजसिक आणि तामसिक कर्ता असे 3 प्रकारचे कर्ते आपण म्हटले. तर माधुरी माताजी, तुम्ही श्लोक आणि तात्पर्य वाचाल तिन्ही, 26, 27, 28. हरे 26, कृष्ण 27. माताजी. बोला बोला रीना माताजी. हरे कृष्ण. माताजी, फळाची अपेक्षा न करता जे कर्म केले जाते ते सत्वगुणात येते ना? येस येस, निष्काम हो, कर्म. त्याला निष्काम कर्म असे म्हणतात. येस. आणि जिथे अहंकार आहे, जिथे मी पण आहे, त्याला तमोगुणात म्हटलं जातं. त्याला तमोगुणातच म्हटलं जातं. राजसिकता पण येते तिथे कुठेतरी, ते हो, राजसिक कर्म पण आहे. पण तमोगुणातलं तर पूर्णच अंधकारामध्ये आहे, कशाचीच तमा बाळगली जात नाही. पूर्ण शास्त्राच्या विरुद्ध जाऊन, नियमांचं उल्लंघन करून, दुसऱ्याला त्रास होईल असं वागून, दुसऱ्याला क्लेश देऊन. म्हणून आपण जे नक्षलवादी बघतो, दहशतवादी बघतो, हे जे बॉम्बस्फोट करणारी, म्हणजे कुठल्याही गोष्टीची तमा बाळगत नाहीत. जे काही करायचंय ते करायचंय, बस त्याचे परिणाम काय असतील ते असतील, पण ते गोष्ट ती साध्य करायची, एवढंच त्यांचं ते कर्म असतं. ते विकर्म धरलं जातं. ते तमोगुणी कर्म म्हणजेच विकर्म माताजी. विकर्म. ओके माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मुक्त संगो नहं वादी धृत्युत्साह समन्वितः सिद्ध सिद्धो निर्विकारः कर्ता सात्विक उच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 27 पण अर्थ हा, वाचू का? 26, 27, 27 आणि 28 वाचा. मग आपण तिन्ही एकदम डिस्कस करू, म्हणजे ते मुद्दाम फरकाने मी अर्थ आणि तुम्हाला सांगते की तात्पर्य सहित वाचू तुमच्या ना? चांगल्या हरे लक्षात कृष्ण. राहील. हा, वाचा. हरे कृष्ण. अर्थ आणि तात्पर्य सहित वाचू ना? हो हो, येस माताजी. अर्थ 26 अर्थ. जो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संग न करता मिथ्या अहंकाराविना निश्चयाने आणि उत्साहाने यशापयशामुळे विचलित न होता आपले कर्म करतो, त्याला सात्विक कर्ता असे म्हटले जाते. तात्पर्य: कृष्ण भावना भावित मनुष्य नेहमी प्राकृतिक गुणांच्या पलीकडे असतो. त्याच्याकडे जे कर्म सोपवलेले आहे त्या कर्माच्या फलाची त्याला अपेक्षा नसते, कारण तो मिथ्या अहंकार व गर्व यांच्या पलीकडे गेलेला असतो. तरी देखील कार्य पूर्ण होईपर्यंत तो नेहमी उत्साही असतो. कार्य करीत असताना होणाऱ्या क्लेशांची तो चिंता करीत नाही. तो नेहमी उत्साहपूर्णच असतो. तो यश आणि अपयशाची पर्वा करीत नाही व सुखदुःखात समान वृत्ती बाळगतो. असा करता सत्वगुणी असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. रागी वाचू ना पुढं? हो, वाचा. रागी कर्म फलप्रेप्सु
लुब्धो हिंसात्मको शुचिः हर्ष शोकान्वितः कर्ता राजसः परिकीर्तितः. जो करता कर्म आणि कर्मफलांप्रती आसक्त होऊन फळांना भोगू इच्छितो आणि जो लोभी, ईर्षाळू, अपवित्र व सुखदुःखामुळे विचलित होणारा असतो त्याला रजोगुणी करता असं म्हटले आहे. तात्पर्य: मनुष्य एखाद्या कर्मामध्ये किंवा त्या कर्माच्या फळाविषयी अत्यंत आसक्त झालेला असतो. कारण संसार, घरदार, पत्नी, मुले इत्यादींविषयी त्याला फार आसक्ती असते. अशा मनुष्याला जीवनात आपली उन्नती व्हावी अशी इच्छा असते. आपल्याला हे जग भौतिकरित्या अधिकाधिक सुखकारक कसे होईल याचाच केवळ तो विचार करतो. साधारणपणे तो फार लोभी असतो व त्याला वाटते की आपण जे काही मिळवले आहे ते चिरस्थायी आहे आणि कधीही नाश पावणारे नाही. असा मनुष्य इतरांचा मत्सर करतो आणि स्वतःच्या इंद्रिय तृप्ती करता कोणतेही पापकर्म करण्याची त्याची तयारी असते. म्हणून असा मनुष्य अपवित्र असतो आणि आपण जे मिळवितो ते निष्कलंक असते की भ्रष्ट असते याची तो पर्वा करीत नाही. त्याची तो पर्वा करीत नाही. आपले कर्म सफल झाले की तो फार सुखी असतो आणि जेव्हा त्याचे कर्म असफल होते तेव्हा तो फार दुःखी होतो. अशा प्रकारचा मनुष्य रजोगुणी करता होय. हरे कृष्ण. अयुक्तः प्राकृतः स्तब्धः शठो नैष्कृतिको लसः विषादी दीर्घसूत्री च कर्ता तामस उच्यते. अर्थ: जो करता नेहमी शास्त्राविरुद्ध कर्म करतो, जो भौतिकवादी, हट्टी, कपटी, दुसऱ्यांचा अपमान करण्यात तरबेज असतो व जो आळशी, सदैव खिन्न आणि काम करताना चालढकल करणारा असतो त्याला तमोगुणी करता असं म्हटलं आहे. तात्पर्य: शास्त्रातील आदेशानुसार कोणत्या प्रकारचे कर्म करावे व कोणत्या प्रकारचे कर्म करू नये हे आपल्याला समजते. जे लोक शास्त्रांच्या आदेशांची पर्वा करीत नाहीत ते लोक जे कर्म करू नये तेच कर्म करतात आणि असे लोक सामान्यपणे भौतिकवादी असतात. ते शास्त्रीय आदेशानुसार न वागता प्रकृतीच्या गुणांनुसार कर्म करतात. असे लोक सभ्य नसतात आणि साधारणपणे सदैव कपटी व दुसऱ्याचा अपमान करण्यात पटाईत असतात. ते अतिशय आळशी असतात. काम असूनही ते नीट न करता नंतर कधीतरी पूर्ण करण्याकरता बाजूला सारतात. म्हणून ते खिन्न असल्याचे आढळतात. ते काम करण्यात नेहमी दिरंगाई करतात व तासाभरामध्ये होणारे काम वर्षानुवर्षे करीतच असतात. असे हे करते तमोगुणी असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे निष्काम कर्म करतायत ते सात्विक करते आहेत. जे सकाम कर्म करतायत ते राजसिक करते आहेत आणि जे विकर्म करतायत ते सगळे तामसिक करते आहेत. अशा प्रकारे हा जो कर्ता आहे, या कर्ता म्हणजे जो कर्म करणार आहे, मग तो कर्म कशा प्रकारचं करतोय त्यावरच त्याचं करते पण निश्चित लक्षात येतं. म्हणूनच ते कर्ता, जे कर्म आपण जाणलं त्याच प्रकारच्या कर्माचं इथे उदाहरण दिलं आणि त्या प्रकारच्या कर्माला जो कर्ता करतो तो त्या प्रकारचा कर्ता समजला जातो. आणि म्हणूनच तो मिथ्या अहंकार आणि जो गर्व याच्या पलीकडे असतो, जो कुठेतरी फळांची अपेक्षा न करता तो ते कार्य करत असतो, तो इतरांच्या सुखदुःखांची चिंता करतो, त्याला होणाऱ्या क्लेशाची तो पर्वा करत नाही. म्हणजे तो तमोगुणाच्या किती विरुद्ध आहे बघा, की तमोगुणी दुसऱ्याला त्रास कसा होईल याची काळजी, याची त्यांना पडलेली नसते, की त्यांना त्रास कुठल्याही प्रकारचा झाला तरी त्यांना काही वाटत नाही त्याचं, आणि कशा प्रकारे दुसऱ्यांना क्लेश होतील याच्या मागे ते लागलेले असतात. असं हे किती कॉन्ट्राडिक्टरी आपल्याला दिसतं. म्हणून मी ते तुम्हाला त्याच्या तिन्ही एकदम वाचल्यानंतर किती त्याच्यातला फरक लक्षात येतो. म्हणून सात्विक करता कोण आहे आणि मग राजसिकता कुठेतरी तामसिकतेच्या जवळच आहे हो, जिथे फळांची अपेक्षा आहे आणि जिथे फक्त मला हे मिळालं म्हणून मी खुश होणार, मला नाही मिळालं म्हणून मी दुःखी होणार, कारण मग फक्त त्याच्यावरच त्याच्या भौतिकतेवर सगळं अवलंबून आहे. तिथे कुठेही कृष्णाला संतोष देऊ आपण, कृष्णाला आनंद देऊ अशी कुठलीही भावना नाहीये तिथे. कृष्ण भावना मिसिंग आहे पूर्णपणे. कारण सगळ्याचं आपल्याला भोगायचंय, मला हे हवंय, मला ते हवंय. मग प्रमोशन मिळवायचं असेल तर कुठल्या का मार्गाने मिळेल ना मला, पण मला ते मिळवायचंच आहे, कसंही करून मला मिळवायचंय. मग त्यासाठी काहीही करण्याची ज्याची तयारी असते तो राजोगुणी करता आहे, कारण त्याला त्या फळाची अपेक्षा असते. आणि तमोगुणी करता हा कुठल्याही शास्त्राच्या विरुद्ध ते कर्म करत असतो, सदैव खिन्न, मग चालढकल कामाची,
कामात रेंगाळलेलेपणा, आज करू आज करे सो कल करे सो परसो नरसो, असं ते आहे. त्यामुळे ते मग पुढे ढकलत जायचं आणि ते कामच करायचं नाही, असा कुठेतरी तो भाव असतो. आणि अशा भाव असलेल्या कर्त्याला म्हटलेलं आहे तमोगुणी कर्ता. ठीक आहे, आलंय लक्षात सात्विक, राजसिक आणि तामसिक कर्ता? हरे कृष्ण माताजी. हो माताजी. समजलंय? बोला माधुरी माताजी, काही प्रश्न आहे? मला असं वाटतंय की समाजामध्ये जर आपण इतर संख्या बघितली सर्वसाधारण, हा, तर ते राजसिक तत्वाची संख्या लोकांची जास्त असावी अगदी असं मला बरोबर, वाटतं. अगदी बरोबर माताजी. म्हणजे 80 ते 90% लोक हे राजसिक वृत्तीतच आहेत हा, माताजी. राजस मध्ये येतात कारण ते स्वार्थासाठीच जगतात ना, म्हणजे. बास बास, अगदी बरोबर, अगदी बरोबर. या कलियुगात हरे सगळं तेच कृष्ण. तर चाललंय ना मग, की फक्त हम्म, भौतिकतेमध्ये मी, माझं कुटुंब, माझं नोकरी, माझं हे, माझं ते, मला हे हवंय, मला ते हवंय, बास. तितक्या पुरतच सगळं स्वार्थाला. मर्यादित आहे माताजी. हरे पण कृष्ण. आता माताजी हा, लोक तमोगुणीकडे खूप लवकर वळतायत माताजी. एक्झॅक्टली एक्झॅक्टली. म्हणून तर सांगितलंय ना माताजी 17व्या अध्यायात ते, 14व्या अध्यायात सत्व, रज आणि तमो यांची खेचाखेच चालू असते. म्हणून मग हो सत्वगुण हा कुठे डॉमिनंट हो, कुठे रजो आणि तमो गुणाचं कमी, म्हणजे कमी आढळतात. मग हे तुमच्या, मग तुमच्या संगती गोष्टी आहेत. म्हणून माताजी तसं रजोगुणामध्येच आपल्याला या कलियुगात ती मॅक्सिमम स्वरूपात आढळते. पण म्हणून त्याला सत्वगुणामध्ये करायचंय, परावर्तित करायचं, तमोगुणामध्ये करायचं नाही. पण जसं पण आला तसं मनुष्य तमोगुणातच जास्त खेचला जातोय. कारण जसं आपण बघितलं रजोगुणात हे हवंय ते हवंय, मग ते मिळवण्याकरता का मार्ग हे करेना, मग ते शास्त्राच्या विरुद्ध का जायला लागेल, पण ते करायची तयारी असते. कारण ते मिळवायचंच, हो ती इच्छा असते, ती आकांक्षा असते. आणि म्हणून तर आपण ऐकलं दुसऱ्या अध्यायात, कामात क्रोधो विजय, क्रोधाचं मग सगळं अधःपतनामध्ये रूपांतर. हेच हेच जाणायचंय. म्हणून आपल्याला भगवंतानी इतक्या स्पष्टपणे आपल्याला याची 3 विभागून सांगितलेलं आहे की काय केलं तर तुम्ही काय करू शकता. या गुणांना जाणायचंय. खूप सखोल प्रकारे हे ज्ञान आहे. ठीक आहे, हरे कृष्ण. हो माताजी. हरे कृष्ण. माधुरी माताजी, आपले काही प्रश्न, बरं तुमच्या प्रश्नांचं निराकरण झालं का? धन्यवाद मॅडम, धन्यवाद. झालं झालं. हरे कृष्ण, हरे कृष्ण. आता आपण ज्या पुढच्या ज्ञानाला, तर आपण बुद्धीला बघणार आहोत. मग आपण बघतोच आहोत की सात्विक, राजसिक आणि तामसिक ही धृती बुद्धी म्हणजे निश्चय, धृती म्हणजे निश्चय, आणि बुद्धी म्हणजे जी मग ती सत्सद विवेक बुद्धी आहे का, ती राजसिक बुद्धी आहे का, ती तामसिक बुद्धी आहे. मग या बुद्धीला आणि निर्णयाला, याला आपण सात्विक, राजसिक आणि तामसिक, किती सुंदर भगवंतांनी त्याचीच उजळणी घेतली आहे बघा. हे सगळं आपण आधी जाणलंय. प्रत्येक पहिल्या दुसऱ्या अध्यायापासून आपण सगळं जाणायला बघितले, जे आता आपण बघतोय. कामात क्रोधो विजयते, म्हणजे हे जे करता काय करतोय, म्हणजे तर या सगळ्याची सगळ्याचं सार भगवंतांनी या अध्यायामध्ये आपल्याला सांगितलंय. आणि म्हणून या विभागून जेव्हा ते सांगितलं आहे सत्व, रज आणि तमो, त्याच्यामध्ये आपल्याला ते अजून खूप स्पष्ट होते. बुद्धिर्भेदम धृतेश्चैव गुणस्तस्त्रिविधम शृणु, गुणतस्त्रिविधम शृणु, प्रोच्यमानं शेषेण पृथक्त्वेन धनंजय. हरे कृष्ण. रीना माताजी. हरे कृष्ण माताजी. हे धनंजय, प्रकृतीच्या 3 गुणांनुसार होणारे बुद्धी आणि निश्चय यांचे निरनिराळ्या प्रकारचे भेद आता मी तुला तपशीलवार सांगतो. ते 1. तात्पर्य. आता ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता यांचे प्रकृतीच्या गुणानुसार 3 निरनिराळ्या विभागांचे विवेचन केल्यानंतर भगवान श्रीकृष्ण कर्त्याची बुद्धी आणि धृती, निश्चय यांच्या भेदांचेही त्याचप्रमाणे निरूपण करीत आहेत. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणून जसं भगवंतांनी सांगितलं की ते जे सूक्ष्म शरीर आहे, जे मन, जे प्रेरणा देणारं आहे, आणि त्या प्रेरणा देणाऱ्या जसं ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता, या प्रेरणादायक 3 तत्वांना आपण जाणलं की काय आहे ज्ञान. मग ते ज्ञान असणारा ज्ञाता आणि त्याचं ध्येय काय आहे, ज्ञेय काय आहे, हे आपण 3 निरनिराळ्या विभागांचं जाणल्यानंतर भगवंत सांगतायत की त्यांची बुद्धी आणि त्यांची धृती, त्यांचा निश्चय, मग अशी सात्विक करता की त्याची बुद्धी काय असेल, त्याची धृती कुठल्या प्रकारचा, त्याचा निश्चय कुठल्या प्रकारचा असेल, याला आपण 3 प्रकारे जाणूया. तर आता आपण पुन्हा मी 3 श्लोक वाचते माताजी, वसुधा माताजी, मग तुम्ही त्याचे तिन्हीचे अर्थ आणि तात्पर्य वाचा.
प्रवृत्तीं हो. च वृत्तिं च कार्ये भयाभये बंधम मोक्षं च यो वेत्ति बुद्धिः सा पार्थ सात्विकी. हरे कृष्ण. वसुधा माताजी. हे पार्थ, ज्या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्ती, कार्य आणि अकार्य, भय आणि निर्भय, बंधन आणि मोक्ष यांना जाणतो, ती सात्विक बुद्धी होय. शास्त्राच्या निर्देशनानुसार जी कर्मे केली जातात त्यांना प्रवृत्ती असे म्हणतात. शास्त्रांनी निर्देशित न केलेली कर्मे करू नयेत. ज्या मनुष्याला शास्त्रांच्या निर्देशनाचे ज्ञान नाही, तो कर्माच्या फळांनी व प्रतिफळांनी बांधला जातो. जी बुद्धी सारासार विचार करू शकते, ती सात्विक बुद्धी होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यया धर्मं धर्मं च कार्यं च कार्यमेव च अयथावत् जानाति बुद्धिः सा पार्थ राजसी. हरे कृष्ण. हे पार्थ हे पार्थ, जी बुद्धी धर्म आणि अधर्म, कार्य आणि अकार्य यामधील भेद जाणू शकत नाही, ती राजसिक बुद्धी होय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अधर्मं धर्ममिति या मन्यते तमसावृता सर्वार्थान् विपरीतांश्च बुद्धिं सा पार्थ तामसी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. ब्रह्म आणि अंधकाराच्या भ्रम प्रभावामुळे भ्रम जी भ्रम बुद्धी भ्रम धर्माला अधर्म व त्याची भ्रम ब्रह्म भ्रम. हा भ्रम हा. भ्रम आणि अंधकाराच्या प्रभावामुळे जी बुद्धी धर्माला अधर्म आणि अधर्माला धर्म समजते आणि सदैव विपरीत मार्गाने कार्य करते, ती बुद्धी म्हणजे तामसिक बुद्धी होय. तामसिक बुद्धी ही सदैव विपरीत रूपाने कार्य करते. जो यथार्थ धर्म नाही त्या धर्माचा ती स्वीकार करते व यथार्थ धर्माचा धिक्कार करते. तमोगुणी मनुष्य महात्म्याला साधारण मनुष्य तर साधारण मनुष्याला महात्मा समजतात. त्यांना सत्य हे असत्य वाटते आणि ते असत्याचा सत्य म्हणून स्वीकार करतात. सर्व गोष्टीत ते केवळ विपरीत मार्गाचेच अनुसरण करतात, म्हणून त्यांची बुद्धी तामसिक बुद्धी होय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशी ही सात्विक बुद्धी, राजसिक बुद्धी आणि तामसिक बुद्धी. मग सात्विक ही सगळी काय करते? ज्या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती, निवृत्ती, कार्य, अकार्य, भय, निर्भय, बंधन, मोक्ष या सगळ्यामधला जो भेद जाणतो, यांना सगळ्यांना जो जाणतोय, याला सगळ्याला त्याचं ज्ञान आहे त्या व्यक्तीला, आणि ते सात्विक ज्ञान असल्यामुळे ती बुद्धी ही त्याच प्रकारे कार्य करते. शास्त्राच्या निर्देशनानुसार जी कर्मे केली जातात त्यांना प्रवृत्ती असे म्हणतात. शास्त्राने निर्देशित न केलेली कर्मे करू नये. ज्या मनुष्याला शास्त्रांच्या निर्देशनाचे ज्ञानच नाही, तो कर्माच्या फळांनी व प्रतिफळांनी बांधला जातो. जी बुद्धी सारासार विचार करू शकते ती सात्विक बुद्धी होय. की या सगळ्याचं ज्ञान ज्याला आहे, की जो प्रवृत्ती, निवृत्ती, कार्य, की हे कार्य करावं का ना करावं, हे योग्य आहे का अयोग्य आहे, कार्य आहे, करण्याचं कार्य आहे का अकार्य, हे चुकीचं काम आहे, भय आणि निर्भय, कशा प्रकारे या गोष्टी करण्यासाठी आपण तमा बाळगली पाहिजे. कुठेतरी त्या गोष्टीचं आपल्याला मनाला भय वाटलं पाहिजे, मनाची आपल्याला कुठेतरी आपण थांबवलं पाहिजे, नाहीतर निर्भीडपणे कुठलीही चुकीची गोष्ट पण केली जाते. हे सगळ्याचा फरकाने जाणणं, जी बुद्धी हे जाणते ती सात्विक बुद्धी होय. आणि मग राजसिक बुद्धी काय करते? धर्म आणि अधर्म, कार्य आणि अकार्य यामधील भेद जाणू शकत नाही ती जसं जसं यातला भेद नाही जाणत, जी भेद जाणते ती सात्विक बुद्धी, भेद जाणतच नाही अजिबात ती राजसिक बुद्धी. कारण तिथे धर्म आणि अधर्म काय आहे? धर्म असला तर धर्म, अधर्म असला तर अधर्म वागायचा. मग कुठल्याही प्रकारचा तिथे भेदभाव त्याला माहितीच नाहीये, की असं आपण वागलो तर आपण हे चुकीचं वागणार आहे, याची कुठली तमाच नसते तिथे. आणि मग तामसिक बुद्धी काय? या सगळ्याच अज्ञान असतो. तिथे धर्माला अधर्म समजून काय, किंवा अधर्माला धर्म समजला जातो. महात्म्याला साधारण मनुष्य आणि साधारण मनुष्याला महात्मा समजलं जातं. सत्याला असत्य, म्हणजे सगळं स्वतःनी कव्हर करायचं. हो, मी हे केलंय त्याला कव्हर करण्यासाठी, हे असंच आहे, हे तसंच आहे, अशी पुष्टी द्यायची पुन्हा त्याला. म्हणजे हे कुठेतरी तमोभावनेमध्ये, की मग आपण करतोय तीच गोष्ट बरोबर आहे, त्या गोष्टीला धर्म म्हटलं जातं. त्या धर्माला अधर्म असू दे किंवा अधर्माला धर्म म्हटलं असू दे, तरीही त्याची त्यांना बिलकुल तमा नसते. आणि तशा प्रकारे ते कर्म केलं जातं. आणि म्हणून अशा बुद्धीला तामसिक बुद्धी म्हटलं जातं. आता आपल्याला बघायचं की जो निश्चय जो आहे, तो निश्चय कशा प्रकारचा आहे. मग एखादी गोष्ट, एखादी व्यक्ती सात्विक करता आहे, की हे ध्येय आहे माझं, हा निश्चय आहे माझा, असं मला मिळवायचंय, ते कुठल्या सात्विकतेमध्ये कसा विचार करेल, सात्विक करता कुठल्या प्रकारचा निश्चय करेल, राजसिक करता कुठल्या प्रकारचा निश्चय करेल, आणि तामसिक करता कुठल्या प्रकारचा निश्चय करेल. तर ते आपण जाणूया. वाचाल तुम्ही माधुरी माताजी तिन्ही श्लोक मगासारखे, म्हणजे आपण हो 3 फरकाने जाणूया. हो, 33, 34, 35 ना.
हरे कृष्ण. धृत्व्या यया धारयते, बरोबर आहे का? धृत्या माताजी, धृत्या यया. धृती धृत्या म्हणजे यया धारयते मनः प्राणेन्द्रिय क्रिया योगेना व्यभिचारिण्या धृती सा पार्थ सात्विकी. अर्थ, हे पार्थ, जो निश्चय अचल आहे, जो योगाभ्यासद्वारे खंबीरपणे धारण केलेला आहे आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करतो, तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. तात्पर्य, योग हे परमात्म्याला जाणण्याचे एक माध्यम आहे. जो मनुष्य आपले मन, प्राण व इंद्रिये यांच्या क्रिया परमात्म्यावर एकाग्र करून दृढ निश्चयाने व धैर्याने परमात्म्याच्या ठिकाणी युक्त असतो, तो कृष्ण भावनेमध्ये संलग्न होतो. अशा प्रकारचा निर्धार सात्विकी असतो. अव्यभिचारिण्या हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे, कारण हा शब्द दर्शवितो की जे कृष्ण भावनेमध्ये संलग्न झालेले आहेत ते अन्य प्रकारच्या कोणत्याही कार्याने विचलित होत नाहीत. यया तू धर्म कामार्थ नृत्या धार्यते अर्जुन प्रसंगेन फलांकांक्षी धृती, प्रसंगेन फलांकांक्षी धृती ही सा पार्थ राजसी. अर्थ, परंतु हे अर्जुन, ज्या निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ आणि काम यांच्या फळांना आसक्त असतो तो निश्चय राजसिक होय. तात्पर्य, जो मनुष्य नेहमी धार्मिक अथवा जो मनुष्य नेहमी धार्मिक किंवा आर्थिक कार्यांच्या फळांची अभिलाषा करतो, इंद्रिय तृप्ती हीच ज्याची एकमेव इच्छा असते आणि याच क्रियांमध्ये ज्याचे मन, प्राण आणि इंद्रिय गुंतलेले असतात, तो रजोगुणी असतो. यया स्वप्नम भयम शोकम विषादम मदमेव च न विमुच्यति दुर्मेधा धृती सा पार्थ तामसी. अर्थ, हे पार्थ, जी धृती स्वप्न, भय, शोक, विषाद आणि मोहाच्या पलीकडे जाऊ शकत नाही, ती दुर्बुद्धी पूर्ण धृती म्हणजेच तामसी वृत्ती होय. तात्पर्य, यावरून असा निष्कर्ष काढू नये की सत्वगुणी मनुष्याला स्वप्ने पडत नाहीत. या ठिकाणी स्वप्न म्हणजे अतिनिद्रा होय. सत्व रज तम या तिन्ही गुणात स्वप्नावस्था असतेच, कारण स्वप्न ही एक स्वाभाविक गोष्ट आहे. परंतु जे अतिनिद्रा व भौतिक वस्तूंचा उपभोग घेण्याचा अहंभाव टाळू शकत नाहीत आणि जे भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याचे सदैव स्वप्न पाहत असतात आणि याप्रमाणे ज्यांचे प्राण, मन आणि इंद्रिय गुंतलेले असतात, त्या मनुष्याची धृती तामसिक समजली जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. खूप धन्यवाद माताजी. तर बघा, म्हणजे तुम्हाला बऱ्याचदा त्याच गोष्टींचा उल्लेख वारंवार जाणवेल, कारण हे सगळे एकमेकांशी संलग्न आहे. तो कर्ता सात्विक आहे, तो कर्म सात्विक करतोय, तो सात्विक बुद्धीने करतोय आणि सात्विक निश्चय त्याचा आहे. हे सगळ्या गोष्टी आपल्याला त्या सात्विक मनुष्याविषयी जाणायच्या आहेत. आणि म्हणूनच मग कशा प्रकारे सात्विक धृती आहे, सात्विक निश्चय हा एक प्रकारचा तो मन, प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करतो. तो कुठेतरी दृढता असते त्याच्यामध्ये आणि त्या गोष्टींचा मोह त्याच्याकडनं आवरला जातो. असा निश्चय असतो की मी हे करणार आहे, पण कुठेतरी नियंत्रण असतं स्वतःवरती. परमात्म्याला जाणण्याचं हे एक माध्यम आहे, कारण तो स्वतःला त्या आत्मसाक्षात्कारी पातळीवर कुठेतरी आणायचा प्रयत्न करत असतो. हा सात्विक निश्चय आहे. आणि कुठेतरी मग त्या ज्या काही त्याच्या क्रिया आहेत, मन, प्राण आणि इंद्रिये यांच्या क्रिया परमात्म्यावर एकत्र करून दृढ निश्चयाने, धैर्याने, कारण ती दृढता महत्वाची आहे. आपण प्रल्हाद महाराजांचं ते गुणातीत आहे, ते चिताधीर मुनी आहे, पण किती दृढता होती त्या निश्चयामध्ये की परमेश्वर आहेत, भगवंत आहेत आणि मला माझं रक्षण करायला येणार आहेत. आणि इतकी ही दृढता होती, कुठेतरी त्या बुद्धीमध्येच ती दृढता होती आणि ती तर गुणांच्या पलीकडे, की कुठेही तिथे अपेक्षा नव्हती, त्या सगळ्या सुख दुःखाच्या सुद्धा पलीकडे होती. पण इथे कुठेतरी सात्विकता ही निश्चित जाणवते की कृष्ण भावनेमध्ये संलग्न आलेत, त्यांनी पाऊल टाकलेलं आहे आणि ती कुठल्याही कार्याने विचलित होत नाही. मग तो निर्णय डगमगत नाही, कुठल्याही कार्याने, कुठल्याही गोष्टीने ते डगमगत नाहीत. ही गोष्ट महत्वाची आहे. पण त्यांना त्याच्याही पलीकडे जायचं असतं. पण ही सात्विक निश्चय
हा निश्चितच योग्य प्रकारे योग्य मार्गावरती असतो. मग राजसिक काय असतं, तर मनुष्य धर्म अर्थ काम मोक्ष याच्यामध्येच कुठेतरी अडकलेला असतो आणि तो फळांची अपेक्षा करत असतो. मग मला हा गोष्टी हवीच आहे असा तो निश्चय असतो, कुठेतरी फळांची अभिलाषा करतो. इंद्रिय तृप्ती ही त्याची एकमेव इच्छा असते आणि त्याचे मन प्राण इंद्रिय हे सगळं काही त्याच्यातच, कारण मी शरीर आहे आणि माझ्या शरीराला हे हवंय, मला ते हवंय, मला हे हवंय. कुठेतरी आत्म्याची जाणीवही खूप कमी असते आणि मग त्या परमात्म्याला जाणणं तर खूप दूरची गोष्ट आहे. आणि म्हणूनच फक्त इंद्रिय तृप्तीसाठी सगळ्या गोष्टी, सगळ्या अभिलाषा असं असं ते ध्येय असतं, असा तो निश्चय असतो कुठेतरी. आणि मग तामसिक काय हो, मोहाच्या पलीकडे जाऊच शकत नाही. म्हणून मग त्यांनी म्हटले सात्विक मनुष्य स्वप्न बघतो पण तो स्वप्नाळू नसतो, तो स्वप्नातच दंग होत नाही. पण तामसिक याचं काय असतं, तर त्या भौतिक प्रकृतीवर कुठेतरी स्वामित्व गाजवायचं आहे आणि मग स्वतःला इतक्या त्या एकाच प्रकारच्या गोष्टींनी रममाण होतो तो, की मग तसंच निद्रानाश आळस हे सगळं म्हणजे त्या निद्रेमध्येच असतो, त्या आळसामध्येच असतो आणि त्याच्यातच त्याला आनंद वाटत असतो. तो स्वतःला त्या स्वप्नमय दुनियेमध्ये अगदी घेऊन जात असतो, त्या भ्रमात असतो. कारण तो निश्चयच कुठेतरी भ्रमामधला असतो ना, कारण तिथे कुठेतरी ज्ञानाचा अभाव असतो आणि सगळी मन इंद्रिय प्राण हे त्याच्यामध्येच गुंतलेले असतात आणि अशा प्रकारचा सगळा निश्चय हा तामसिकतेकडे वळवत असतो. किती सुंदर प्रकारे हे विभाजन दिलंय. तर मला वाटतं 5:55 झालेत. आज वसुधा माताजी म्हणत होत्या की थोडस नाही तर मी घेणार होते, पण आपण दुसरा क्लास पण आहे सुनील प्रभूजी आणि यांना, तर रीना माताजींना, तर आपण इथे थांबूया 35 वर. तर आपण आहेत आपल्याकडे 2 अध्याय, आपण अजून नक्की 2 याच्यामध्ये संपू. मला कुठली घाई नाही करायची. आपण उद्या जमलं तर मी तुम्हाला निरोप ग्रुपवर तसं ठेवते. तुम्हाला सगळ्यांना उद्या जमणार आहे का? हो माताजी, मला जमेल. वसुधा माताजींना जमतंय, माधुरी माताजी, रीना माताजी, सुनील प्रभूजी? माताजी हो मुग्धा मला पण. माताजींचा 3 ते 6 क्लास असतो, 3 ते 5 बहुतेक. हो येस, भक्ती सदाचार आहे उद्या. हरकत नाही, मग हो आपण शनिवार माताजी. रविवार सुट्टीच देऊया, काही हरकत नाही. ठीक आहे, आपण सोमवारी भेटू. सोमवार मंगळवार मध्ये आपला 18वा अध्याय पूर्ण होईल, काही काळजी नाही. ठीक आहे, तर आपण भेटूया. आणि आपले 35 श्लोक पूर्ण झालेत. इथे आपण थांबूया. आज मी शेअरिंग थांबवते, रेकॉर्डिंग थांबवते. कुठलेही काही प्रश्न असतील तर अगदी निसंकोचपणे विचारा. काही कळलं नसेल तर आजच विचारा, म्हणजे तुम्ही जाऊन